12वीचा निकाल जाहीर झालाय। यंदाचा राज्याचा निकाल 91.88% लागलाय। यंदाही कोकण राज्यातून पहिला आलाय। कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक 96.74% लागलाय, तर सर्वात कमी लातूर विभागाचा लागलाय। लातूर विभागाचा निकाल 89.46% लागलाय। आता विभाग निहाय निकाल पाहूयात। कोकण 96.74%, पुणे 91.32%, कोल्हापूर 93.64%, अमरावती 91.43%, छत्रपती संभाजीनगर 92.24%, नाशिक 91.31%, लातूर 89.46%, नागपूर 90.52%, मुंबई 92.93%। 12वीचा शाखानिहाय निकाल पाहूया। विज्ञान 97.35%, कला 80.52%, वाणिज्य 92.68%, व्यवसाय अभ्यासक्रम 83.03%, ITI 82.03%।